यात्रेसाठी विठ्ठलाच्या दर्शनासाठी मुक्रमबादून आलेलो आहोत. तालुका मोठी जिल्हा नांदेड. या ठिकाणी आम्ही अगोदर स्नान केल्यानंतर दर्शनाच्या बारीसाठी थांबलो. खूप लांब अशी बारी लागलेली आहे. उन्हामध्ये खूप त्रास होत आहे. या उन्हापासून लोकांचा बचाव व्हावा म्हणून या ठिकाणी या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या समितीने अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे. वरून टेंट मारलेलं आहे. जागे जागे ठिकाणी थंड पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था खूप छान केलेली आहे. जागी जागी आम्ही आता दादाच्या फडापासून ते आपल्या इथंपर्यंत जवळपास 1.5-2 तास झाला आम्ही येतो उन्हामधून. तर आतापर्यंत याच्यामध्ये 4 ठिकाणी थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाणी कसं आहे? थंड पाणी आणि फिल्टरचं पूर्ण पाणी हे फिल्टर केलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. सामाजिक संघटनांचं बाकीच्या संघटनांना आवाहन करा. अशीच व्यवस्था या ठिकाणी जे बी जे काही सामाजिक संघटना कार्यरत आहेत त्या संघटनांना पण असं आलेलं यात्रा करायचं चांगल्या प्रकारे व्यवस्था करावी